नमस्कार सर. नमस्कार. आपले नाव? संभाजी दत्त जाधव. सर, आपण सध्या आता हे सूर्यफूल लावलेलं आहे, तर बरेचसे शेतकरी आपल्या भागात ऊस लावणार आहेत, आपण सूर्यफुलाकडे कसे वळालात? तेल मागल्यामुळं सूर्यफुलाकडे वळलं. ठीक आहे. म्हणजे आता जे आपल्याला मार्केटमध्ये तेल मिळतंय ते अगदी म्हणजे चांगल्या प्रतीचं आहे अशी गॅरंटी नाही, पण आता तुम्ही हे झाल्यानंतर स्वतः काढून आणणार आहे का याचं स्वतःसाठी? काय कशी लागवड केली काय सांगाल याबद्दल? बर. एका फुटावर लागण केली. एक फूट अंतरावर टोचून केलेलं आहे. कोणता आहे वाण? कोणता आहे याचा? गंगा कावेरी. गंगा कावेरी. तर किती क्षेत्रावर केली लागवड आपण? दोन एकरावर. 80 क्विंटल. 80 क्विंटल. किती अपेक्षित उत्पन्न यातून आपल्याला? अपेक्षित उत्पन्न 71,000 उत्पन्न. 71,000. किती महिन्यात येणे गेलं आपल्याला? आता ह्याला पूर्ण अजून 55 दिवस झाले. याला 55 दिवसात एवढा आहे. अजून ह्याला काढण्यासाठी किती वेळ जावा लागतो? अजून एक 35 दिवस. 35 दिवसानंतर याची काढणी होईल. ठीक आहे ठीक आहे. याच्यावर काय रोग वगैरे झाला होता का? याच्यावर रोग नाही, काय नाही, काय नाही का? म्हणजे सूर्यफूल या पिकावर जास्त रोगाचा प्रादुर्भाव होत नाही? नाही नाही, रोग नाही, फवारणी नाही, काय नाही, काय नाही. ओके. दोन पाणी दिली, पावसावर आली. किती बियाणे किती लागलं टोटल याला? याला बियाणे एकरी 1.5 किलो लागते. 1.5 किलो बियाणे लागले. दुकानदार सांगतील 2 किलो. बर. 2 किलो लावल्यानंतर ती दाट होते, काड्या बारीक होते. म्हणजे थोडक्यात हे जर ती ताट आहे ती मजबूत आलं पाहिजे. मजबूत असलं तर फुल मजबूत. राईट राईट. तर आता काय सांगाल, बरेचसे शेतकरी सध्या ऊस शेती करत आहेत, असलं म्हणजे कारळ असेल पुन्हा दुसरं कोणती तेलवर्गीय असेल त्याच्याकडे वळत नाहीत, कारण हे पिकाला म्हणजे खूप झंझट असते असं लोकांचं मत आहे, याबद्दल काय म्हणाल? सगळ्यात कमी खर्चातलं पीक आहे सूर्यफूल. हे सर्वात कमी खर्चातलं पीक आहे. किती महिन्यात पूर्ण येत आहे? 100 दिवसात पूर्ण तयार होते. ठीक आहे. म्हणजे शेतकऱ्यांना खरंच उपयुक्त आहे. पाण्याच्या पाळ्या किती द्यावं लागते त्याला? पाण्याचा पाऊस जरी नाही पडला तर 4 पाळ्यात ही पीक येते. 70,000 रुपये मग आपल्याला देऊन जाते एकरी. बियाणे कसं किलो मिळालं आपल्याला याचं? बियाणं बघा, 1200 रुपयाला 2 किलो. 1200 रुपयाला 2 किलो मिळालं. ओके ओके. त्यात तणांचा वगैरे प्रादुर्भाव झाल्यावर काय फवारणी केल्या? खुरपण केलं? खुरपण केले बायकाला. खुरपण केले. ह्याला फवारणी नाही. फवारणीचे औषध मिळतच नाही. तो मिळतच नाही. ठीक. मिळाल्यानंतर लय होते. ह्याला खत व्यवस्थापन वगैरे कसं केलंय आपण? खत गावखत घातलंय आपल्या जनावराचा. शेणखत टाकलेलं आहे. शेणखत टाकलेलं. रासायनिक खतामध्ये काय? रासायनिक खतात 10-20 आणि युरिया टाकला. ओके. आपलं काय पूर्ण परिचय काय? संभाजी दत्त जाधव, सिद्धेवाडी. ओके ओके सर. ठीक आहे. काय सांगाल शेतकऱ्यांना, तेलवर्गीय म्हणजे जे आपल्याला तेल आता सध्या जे मार्केटमध्ये मिळत आहेत ते भेसळयुक्त आहेत? भेसळयुक्त. जर आपण शेंगदाणा तेलाचा विचार केला तर ते आता शेंगदाणा 200 रुपये किलो आहे. आणि शेंगदाणा कसा किलो आहे? बरोबर आहे बरोबर आहे. म्हणजे सध्या आता भेसळयुक्त तेल 150 ते 160 आहे. बर बर बर. किलो. बर बर. सध्या आता याचं काय तुम्ही स्वतःसाठी तेल वगैरे करून आणणार? काय विक्री बाजारात करायचे. ओके ओके. म्हणजे या पिकाला किती आपल्याला कष्ट किती करावं लागलंय? कष्ट काय, कमी कष्ट आहे. सगळ्यात कमी कष्ट. सगळ्यात कमी कष्टात येणार आहे. ह्याचा हंगाम साधारणतः कुठल्या कुठल्या हंगामात येत? आम्ही जरा पावसाअभावी जरा लवकर केले. बर. जून महिन्यात 15 जून पत्र ही लागण झाली पाहिजे. ओके ओके. दोन हंगाम आहे त्याचा पुन्हा. उन्हाळी हंगाम एक असेल. उन्हाळी. ठीक आहे. ह्याला पाणी व्यवस्थापन कसं करताय आपण? सरी पद्धत. सरी पद्धतीने सोडलेलं. वापा नाही, काय नाही, काय नाही. सरी पद्धत आहे. ठीक आहे. म्हणजे कमी दिवसात चांगलं उत्पन्न देणारं पीक आहे. कमी दिवसात पाणी जर खरं पाणी असलं तरी बी पीक चांगली. कोणत्याही प्रकारचं पाणी असेल तरी येते. स्थिती येते. ही पाऊस ही आता निसर्गामुळे जरा ही झाली. निसर्ग कमी असता तर अजून जोंबा झाला असता. ही अति निसर्ग पाऊस अति झाला. ह्याला काय पाऊस? ह्याला अति पाऊस चालत चालत नाही. कमी पाऊस पाहिजे. कमी पाण्याचं पीक आहे. ओके सर. कोरोनाचा काय प्रादुर्भाव आपल्या जीवनावर कसा झालाय? काय म्हणजे या कोरोनामुळे आपल्या शेतकऱ्यांना काय अडचणी आलेल्या? शेतकऱ्याला पूर्ण अडचणी. मालाला उठावलं नाही. माला निर्यात नसल्यामुळं कुठल्याच मालाला उठावला.
टाऊन आहे म्हणजे सध्या शेतकऱ्यांचे माल बरेचसे म्हणजे भाजीपाला असेल, भाजीपाला कुठलं धान्य गहू म्हणा ज्वारी म्हणा त्याला उठाव नाही म्हणजे या कोरोनामुळे शेतकऱ्यांचं अतोनात नुकसान झालेलं. ऊसाचं बी तसंच आहे, ऊसाचे 2000 रुपये देतात ते बी देत नाहीत लवकर असं म्हणजे मी त्यांच्या ह्याच आहे ना ही आपल्या आपली स्वतः विकता येते. बरोबर ठीक आहे सर, ओके ठीक आहे, चांगली माहिती सांगितली, धन्यवाद.